हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल। तर आज तुमच्यासोबत व्लॉग शेअर करते। हा सुद्धा वुमेन्स डे सेलिब्रेशनचा व्लॉग आहे। शिवांशच्या स्कूलमध्ये वुमेन्स डे सेलिब्रेशन होतं, तर सर्व मदर लोकांना बोलवलं होतं, म्हणजे जे त्यांचे स्टुडंट आहे त्यांच्या सर्व मदर्सला बोलवलेलं वुमेन्स डे सेलिब्रेशनसाठी। सो मी आलेले इथं, आणि इथं वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स झाले, म्युझिकल चेअर वगैरे झाले, आणि त्यामध्ये जे जिंकले त्यांना प्राईज मिळाले, चॉकलेट मिळालं, कॅडबरी वगैरे मिळाल्या। तर खूप सारे गेम्स आम्ही इथं खेळलो, खूप मज्जा केली, धमाल केली। तर त्यातले काही थोडे क्षण मी तुमच्यासोबत यामध्ये शेअर करणार आहे व्हिडिओमध्ये। तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, एंटरटेनिंग आहे खूप। आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा। तर इथं आता म्हणजे एक अँकर बोलवलेली त्यांनी ॲक्च्युली, तर अँकर सर्व तिने मॅनेज केलेलं, गेम्स वगैरे ते सर्व घेतलेलं। तर आधी दीप प्रज्वलनचा त्यांनी कार्यक्रम केला, तर जे प्रिन्सिपल होते त्यांनी हे कार्यक्रम केला दीप प्रज्वलनचा, आणि नंतर मग गेम्स सुरू केले। तर फास्ट बोलायचं वगैरे, कच्चा पापड, पक्का पापड, अशा प्रकारचे असे काही गेम्स आधी झाले। मी नाही पार्टिसिपेट केलं त्यात, मी नंतरचे जे काही गेम झाले त्यामध्ये केलेलं पार्टिसिपेट, आणि पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे। मला प्राईजसुद्धा मिळालं होतं एका, म्हणजे मी जिंकले होते काही ज्यात। तर हे आम्ही इथं गेम खेळलं होतं, हिंदी आणि इंग्लिश काउंटिंग, म्हणजे वन, म्हणजे शेजारचीने जर वन म्हटला तर मी हिंदीमध्ये दोन म्हणायचं, मग बाजूचीने परत इंग्लिशमध्ये, अशा प्रकारचा गेम आम्ही इथं खेळलो होतं। बऱ्यापैकी खेळले मी, नंतर मग आउट झाले, कारण हिंदीमधून आपण मराठी माणसं तर आपल्याला हिंदीमधून लवकर आठवत नाही वर्ड्स काय, म्हणजे त्यांना काय म्हणतात। तर सो हिंदीमधून मला लवकर सुचलंच नाही काय बोलायचं, सो नंतर मी हारले होते मग। बट हरकत नाही, बाकीच्या दुसऱ्या गेममध्ये सुद्धा जिंकले होते, म्युझिकल चेअरमध्ये मी जिंकले होते। आणि मी वुमेन्स डे सेलिब्रेशनच्या केकची ऑर्डरसुद्धा मलाच होती स्कूलमधून, त्याच्या प्रिन्सिपलने मला ऑर्डर दिलेली केकची। तर केक कसा बनवला होता तोसुद्धा मी तुमच्यासोबत फोटो शेअर करणार आहे, केक मी कसा बनवला होता तिथं। तर मग त्यांना खूप आवडला केक, ॲक्च्युली आधी पण त्यांनी एक केक घेतला होता, त्यांच्या इथं काय टीचरचं बड्डे होता आय थिंक, सो त्यासाठी। तर तेव्हाच त्यांना केक खूप आवडला होता, सो त्यांनी वुमेन्स डेच्या केकची सुद्धा ऑर्डर दिलेली। आणि वुमेन्स डे सेलिब्रेशन होतं, सो त्यांना मी खूप डिस्काउंटमध्ये हा केक दिला होता, तर त्यांना खूप आनंद झाला, आणि त्यासाठी त्यांनी मला एक गिफ्टसुद्धा दिलं होतं की मी त्यांना डिस्काउंटमध्ये केक दिला। तर हे बघा, इथं चार पाच जणीच आता आम्ही राहिलेलो आहोत, आणि आता इथं मी आउट झालेली आहे। नंतर इथं काही डान्ससुद्धा झाले, काही लेडीजनी डान्सची प्रॅक्टिस करून आलेल्या, त्यांनी आधीच मेसेज पाठवले होते कोणाला डान्स करायचं असेल तर पार्टिसिपेट करू शकता म्हणून। आणि नंतर शिवांशनी ही त्याची फ्रेंड आहे ओवी, तिनेसुद्धा डान्स केला होता, व्हील शांती बस सॉन्गवर केलेला त्याने डान्स। तर हा त्यांनी तिथंच केला, टीचरला लावायला लावलेलं सॉन्ग, तर ह्यांनी दोघांनी तिथं डान्स केलेला। नंतर सर्व पोरांनी मिळूनसुद्धा डान्स केला होता छान, आणि आम्ही लेडीजनीसुद्धा खूप डान्स केला होता नंतर। आणि नंतर केक कटिंग, म्युझिकल चेअर वगैरे, असं खूप सारे गेम्स खेळून, खूप एन्जॉय करून आम्ही हा वुमेन्स डे सेलिब्रेशन केला होता। स्कूलने खूप जास्त छान अरेंजमेंट केली होती याच्यासाठी, वुमेन्स डेसाठी, आणि सर्व लेडीजनी एन्जॉय करू शकले, कारण त्यांच्यामुळे त्यांनी एवढा पुढाकार घेऊन एवढे छान गेम्स वगैरे अरेंज केले, त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय करू शकलो। नंतर इथं सर्व लेडीजसाठी सॉन्ग लावणार होते, डान्स करायचा होता, तर आम्ही सर्वांनी मग डान्स केला, खूप एन्जॉय केला। तर कॉपीराईटच्या इश्यूसाठी मी इथं सॉन्ग काढून टाकलेलं आहे, बट सॉन्ग होतं झिंगाट, सैराट मूवीचं सॉन्ग होतं झिंगाट, तर त्यावर डान्स केलेला सर्वांनी। आणि स्कूलचं खरंच मला कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी फक्त म्हणजे वुमेन्स डे सेलिब्रेशनसाठी एवढं, म्हणजे एवढा वेळ दिला त्यांचा, आणि एवढं छान अरेंजमेंट आणि ते केलं सर्व। तर इथं म्युझिकल चेअर आहे, आणि नंतर सर्वजणी खेळलो होतं, बट आउट झाल्यानंतर एवढ्या म्हणजे बाद होत गेल्या बायका, आणि आम्ही मोजून पाच सात जणी दादा उरलो होतो, आणि त्यातून दोन जणी विनर होत्या, कारण दोन जणी विनर होणार होत्या, कारण हा जो बेंच होता यावर दोन दोन जणींना बसायचं होतं, सो शिवांशच्या टीचर आणि मी असे आम्ही दोघे जिंकलो होतो। शिवांशच्या क्लास टीचर आहेत त्या आणि मी जिंकलो होतो।
नंतर आम्हाला भेटलं होतं मग गिफ्ट, आणि मला हे केकसाठी सुद्धा त्यांनी एक स्पेशल गिफ्ट दिलं होतं की मी केक त्यांना डिस्काउंटमध्ये बनवून दिला. आणि हे आता केक कटिंग इथं, केक कटिंग झाल्यानंतर मग आम्ही सर्वांना नाश्ता म्हणजे केक चिप्स वगैरे ज्यूस वगैरे असं देऊन मग आम्ही नाश्ता करून मग आम्ही घरी गेलो. तर केक सर्वांना खूप आवडला होता. आणि गिफ्ट काय दिलं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. छान अशी फ्रेम दिली आहे त्यांनी मला गणपतीची, पूर्ण अष्टविनायकचे गणपती आहे त्यावर, छान अशी फ्रेम आहे. आणि हा केक मी बनवला होता.